त्याच वेळी ते खरं यशस्वी होईल. अर्थात तुझ्या घरातील ज्येष्ठ मंडळींच्या अनुमतीनं हा विवाह सोहळा आपल्याला पार पडायचा आहे. पण एक आगाऊची सूचना आहे. माता होण्याची सम्राज्ञी माताशी विवाह झाल्यानंतर घुमणार आहे. तेव्हा आजपासून तुझ्या चालण्यात, तुझ्या वागण्यात, तुझ्या बोलण्यात सम्राज्ञीप्रमाणे बदल व्हायला हवाय. आता गरज नाही. जे जे समोरले ते ज्या ज्या भाषेत बोलतं तसा माझं बोलत पण येतात. हुशार आहे. आता विरोध कशाला
कर्णस्य भूषणं कर्णस्य भूषणं शास्त्रम भूषणं किम प्रयोजनम हाताचा खरा दागिन्यामध्ये दानधर्म करणे कंठाचा खरा दागिना नेहमी सत्य बोलणे आणि कानाचा खरा दागिना काय असेल शास्त्र श्रवण करणे हे दागिन्या विश्वात ज्या माणसाजवळ आहेत त्याच्यासारखा श्रीमंत दुसरा कोणीच नाही धनाच्या श्रीमंतीपेक्षा मनाची धनाच्या श्रीमंतीपेक्षा मनाची श्रीमंती फार महत्वाची आहे माणूस किती विद्या संपन्न आहे याला महत्व नाही तर त्याच्याजवळ विनयशीलता किती आहे हे फार महत्वाचे आहे. विद्या प्रेम शोध हे तुमचे शोध मी कधीच पाळले नाही आणि त्याबरोबर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवणार माणूस किती मोठा होते पण त्याला मागचं सर्वस्व विसरायचं नक्की मागे काय घडलंय पुढे काय घडवायचंय आणि साम्प्रत वर्तमान काळात आपल्याला काय करायचंय हे प्रत्येकाने डोळ्यासमोर घेऊन चाललं पाहिजे आणि तोच माणूस यशाच्या खबरकिर्दीला प्राप्त झाला आणि तेच गुण आज आम्हाला तुमच्यात दिसला आम्ही जन्म दिला म्हणून आम्ही मोठे नसले अजिबात मुलं प्रसवतात म्हणून ते मोठे नव्हे त्या प्रसवलेल्या मुलांना योग्य संस्कार घडविणं समाजात कसं वागावं हे शिकविणं हे प्रत्येक आई बाबाचं कर्तव्य आहे त्यापेक्षा बाबा आज माझ्या मागे इच्छा आहे ती इच्छा तुमच्यापर्यंत घेऊन मी आले आणि मला खात्री आहे तुम्ही नकार कधीच देणार नाही आज बाबेतून तुझ्या प्रत्येक इच्छे आकांक्षेची पूर्तता आम्ही केली म्हणूनच खात्री आहे मला या जगातील हर सुख बाप या नात्याला मी तुझ्या समोर बघेल म्हणजे आज माझी इच्छा पूर्ण होणार ती इच्छा आहे एकच उचित क्षत्रिय असे ती मृगया शास्त्र असे बोलत आहे आणि म्हणूनच आज आम्ही आमचा बराच निर्धार केलेला आहे समोर दिसणारा खरगोर शरण्यात जावं हिंस्र शब्दांत एवढी प्रामाणिक इच्छा आहे आणि केवळ तिच्या आशीर्वादाची शब्द एका प्राप्तिवंत क्षत्रियाचा पुत्र शोधला छात्रवंत कुलात जन्माला आला छात्रवंत पिता झाला वीराची वीराची गुलामी जागृत झाली क्षत्रियाचं कर्तव्य तुझ्या डोळ्यासमोर उभं राहील म्हणून आमच्यापाशी अनुमती मागतोय आम्ही आपलं स्वागत करतो.
कर्तव्य म्हणून बसण्यासाठी विनवणी सुद्धा पर्यंत पण एका गोष्टीची कल्पना मी तुम्हाला देऊ इच्छितो. तुमच्या विनंतीला मान देऊन अतिथी असल्यावर देवाची गौरव आम्ही काही आलो ते तुमचे आत्मइष्ट म्हणून नव्हे, तुमचे हितचिंत म्हणून नव्हे. तुम्ही माझे आप्तइष्ट द्वारी आलेल्या अतिथी अभ्यंगताचं आदरातिथ्य राखणं माझ्या या नामानं माझं कर्तव्य आहे. तुम्ही आमच्याजवळ पाहुणे म्हणून आलात, पाहुण्याचा पाहुणचार योग्य तऱ्हेनं करावा ही आमची प्रामाणिक भावना होती. म्हणून बसायला सांगितलं. बसायचं नसेल उभे राहा. आज कसं? आम्ही तर बसणार नाही आहोत. आणि उभे राहणार नाही आहोत. होय. आम्ही तर कालवायचे का? देवाने केलं. तुम्हा क्षत्रियांच्या बाबतीत वैराग्याची भावना बळी देऊन आम्हा धर्माची भावना तुम्हा क्षत्रिय वस्तीत पडलेली सावध कदाचित तुम्हाला विसर पडला तर आठवण पडते. कोणत्या गोष्टीचा? मी मान सन्मान राखीला माझं कर्तव्य म्हणून नपेक्षा जेव्हा तुम्ही इथं आलात ना, तुमच्या शब्दावरून तुमची जात माझ्या लक्षात आली. पण एका राजकर्त्याचं कर्तव्य ते नव्हे म्हणून मी तुमचा आदर तिथे राखील. दुसरी गोष्ट, तुमच्या मनात हेतू कोणता आहे हे तुमच्या बोलण्यावरून माझ्या लक्षात आलंय. पण कथकाला आठवण करून देतोय. कोणतं? ज्या तुमच्या पूर्वजांनी याच्यापूर्वी असे झटकार धरले, क्षणोक्षणी वेळोवेळी बरोबरी शास्त्रबद्ध कुलावर मान करण्याचा प्रयत्न करून त्रिखंडावर साम्राज्य प्रस्थापित करण्याचा मनात मनोदय रचविला, पण तो साध्य झाला नाही. या साम्राज्यात तुम्हाला तुमचं अस्तित्व निर्माण करायचं असेल आणि म्हणून तुम्ही इथे आला असाल, तो तुमचा भ्रम आहे. त्या भ्रमात कधी राहू नका. मला परिस्थितीला आम्ही अधिक महत्व देतो. ज्या क्षत्रिय खातीशी आम्ही गैरत्वावत केलं, अर्थात ही का क्षत्रियता या भारताभूमीवरून नेसताना उभत नाही. आम्ही कधी तुम्हाला का देतोय? क्षत्रिय जातीवर मात करून स्वतःचा अभिराज्य तुम्हाला कर्तव्य ठरलेलं आहे. पण याच्या पूर्वी तुमच्या पूर्वजांना जे जमलं नाही ते माझी खात्री आहे. याच्यानंतर तुम्हाला इथे जमणार नाही. जमलं असतं पण तुमचे विचार चांगले असते तर, पण तुमचे विचार वाईट आहे आणि वाईट विचारांना माझ्या तरी राज्यात आला नाही. आणि आमच्या राज्याचा तुझ्या आमच्या क्षत्रियांना जीवनात एकदा कुणाला तरी मी संधी देऊन पाहतो. समोरच्या व्यक्तीला संधीचा फायदा घेतला, जीवनात सुखी आला. पण तीच संधी तुम्ही उभा जागा जर का सोडत असाल तर सामदाम नंगाने भेट तुमचा मला भेट करावा त्याचा विचार करा.
कोण आहे ते पण दानवताची शिष्टाच्या पायाखाली पडून गेले. कोण आहेस तू? त्रिकाळ संवर्धन. ज्याच्याशी तुमचं महाध्वज चालू होतं त्या सिंहाचा छावा तुमच्या नेत्रासमोर उभा आहे. जीवनात जगण्याची इच्छा असेल मला माता बोलली लग्न होण्याचा जर का विचार केला असता तर या भारताभूमी आम्ही कधी प्रवेश केला नसता. आणि प्रत्येकाला आपली पायरी ओळखायला हवी आहे. कशी आहे? तुम्ही आता बोलाल म्हणजे आमच्या खाली राहतात, तुमच्या वर आम्ही राहतो, त्यामुळे तुमची पायरी विसरू नका. मला खाली आणून आम्ही अर्थात तुमच्या घरासमोर आम्ही प्रवेश केला. इथून तुमची आम्ही वरची पायरी माहिती आहे तुम्हाला? आम्ही डोकीलाच चालतो. लक्षात ठेव. यांच्या मुखातून शब्द बाहेर पडले, हे खालून वर आले म्हणजे आमचा मृत्यू नका झाले. पण इथून आणखी वर जाण्यासाठी मरावं लागतं हे माहिती आहे तुम्हाला? आणि तोच मृत्यू तुमच्या वाट्याला देण्यासाठी आम्ही तुमच्या
तुझं बरं आहे पडले असतील तुझे पाय होते सवय बघी मी राजा आता नको आता नको म्हणूनच तुला परिणाम तुम्हाला समजावत होतो तुम्हाला समजणार नाही आपल्याला जमतं तेवढं आता वराचे सम्राट आणि तुम्ही म्हणत असता स्वग्रामे पूजते मूर्खा पाताळ वरण यांची पूजा केली जाते कारण तिथले हे सम्राट आहे पण विद्वान सर्वत्र पूजते तो खरा विद्वान असतो ना ते खंडात त्याचं पूजन केलं जातं मला इथे यांना कदाचित माहित नसेल राजकर्ता हा ईश्वरी अंश मानला जातो कसा तो माहितीये तुम्हाला विचारा सुद्धा पडू नका आणि तुम्ही दोघे बुद्धिभ्रष्ट आणि बाबा आणि गेल्या बुद्धीचा पश्चाताप त्यांना व्हायला हवा याचा आता घेतो मी एवढं तू बोलत समोर अरे होतो आता होतो आता नाही होतो तेव्हा आता आता झालं ते शब्दाला बोलू नको माझ्यावर बोलताना तरी ठीक बोल नाही तेव्हा होतो असं बोल आता होता मला आता नाही आता समजायचं नाही तेव्हा होता होतं ते गेले दिवस तर आईला ते आठवलं आता इथं अरे काय तू पाताळ भूमीचा सम्राट म्हणजे तांदूळ सम्राट राजा राजगादीवर बसण्याचा मान तुझा माझा राजा या शब्दाचा अर्थ काय राजा राजा या शब्दाचा अर्थ लाखो जीवांचा सिंधू बाबा अजून काय म्हणून तुम्हा दोघांना तुमची चूक लक्षात द्यायला हवी याच्यासाठी तुम्ही जरा शांत बसा मला न्याय करू द्या वरा इथं वरा या मृत्यू लोकात घेऊन एका राजकर्त्याचा अपमान तुम्ही केला स्वतः राजकर्ता असून दुसऱ्या राजकर्त्याचा मान तुम्ही ठेवू शकत नाही म्हणून याची शिक्षा तुम्हाला भोगावी लागणार आहे खाली बसा खाली बसा खाली बसायचं काय करूया बसा म्हणजे भोजनासाठी बसा दोन्ही हस्त मागे घ्या आता मी पण घेतो खाली मान घाला खाली मान खाली मान घाला खाली तर खाली का खाली मान घाला खाली मान म्हणजे निर्लज्जासारखी नव्हे खाली मान घाला आणि भूमीवर नाक हे कशासाठी माहितीये का कारण ही भूमी म्हणजे आमची माऊली आहे ही भूमी म्हणजे आमची आई आहे आणि इथं येऊन तुम्ही तिचा अपमान केलेला आहात म्हणून नाक घासून तिची क्षमा मागा लवकर नाक तुझं घासत नाहीये नुसतं नागा वेळा काय उठा उठा म्हणजे तसेच व्हा मी काय सांगतो ते ऐका आणि बोला आम्ही जे काही केलं ते आमचं चुकलं हे साऱ्या तमाम बांधवांच्या समोर नाक घासून सांगा आमचं चुकलं आम्ही पुन्हा तुमच्या वाटेला येणार नाही एकदा चुकलं पुन्हा चुकणार नाही हे शब्द मुखातून येऊ दे आवाज आवाज खाली आवाज खाली खाली बोल बोल जरा नम्रतेनं एकदा चुकलो एकदा चुकलो पुन्हा चुकणार पुन्हा चुकणार नाही आणि आम्ही ते आमच्या जीवनात केलं प्रत्येकानं करा प्रत्येकाला करू नका जरा हुशारच दिसतो पश्चाताप होतो तुझी शब्द काही जरा वेळ निघून गेली
उठा. आणि या बाजूला तुम्हाला येण्याचं स्वप्न पाहूच नका. येण्याचं सोडा, पण लक्ष जरी तुम्ही इकडे घातला तुमचं काय करायचं ते आम्ही करतो. आम्हाला पण आहे, पुष्कळ आहे. तुम्हाला हवं असतील तर भांड्या करायला देतो. काही वेगळ्या असत्या तर गवळ्याचे डोळे ऊस पडले असते. पण बाबा यांच्या धमकावून तुमची आज्ञा घेऊन मी अरण्यात जात होतो. मार्गात संदेश मिळाला. पुनश्च अर्धवट राहिलेलं कर्तव्य पूर्ण करण्यासाठी तुमच्या आशीर्वादाची गरज नाही. आमच्या मुली आता जे लग्न सदस्य त्या लग्नासाठी गावडे आणि माझी सरपंच आवाज सावंत त्याचकडून हे लाख मिळून तर 50 रुपये द्यायचे तुमच्या माझ्या हे सुमन वल्लभच्या हातात घेऊन गेला. सकाळी दुधले का पाणी आणि तोंड धुतो. पण माझं घर ना सोऱ्यान तोंड धुता. बरं सकाळीच नाही दुपारी कधी संध्याकाळी तीन येणार ठेका दारू नाही त्याचे पाय जमणे लागले कसलो शिरा पडलो संसार करताना ह्याच्या उडा. अहो या सगळ्या शिरा कोणी मारल्या पुढारे आवाज सुद्धा होते सावध ऐकला. त्या वक्त मोठा मोठा सांगल्याने पुढाऱ्यांनी की माझ्या भावाचं नाव भिकाजी त्याच्यापेक्षा भिकारी ठेवल्यानंतर बरं होता. औषधांचं लगीन केल्यापासून या बाप्याला मग भिकेक लावल्या. त्या वक्त पुढाऱ्याने मोठा मोठा सांगल्या इतकी जमीन असं इतके काजी असत कलम असत पोपळी असत माठ असत मोठा मोठा सांगल्या माझ्या बापाची जरा घेऊची सवय हो. त्याका दारू दिले नाही बापूच मांडलो पोरा तुका देतले मग त्या भिकाजीकच देतले. तरी मी आहे सांगते आहे माझा इतक्यात लगीन नको मी अजून कोवळा असेल तर माझी आहे काय सांगता चढू तुझा लवकर त्याला लगीन करतो. अगो लगीन केल्यानंतर बरी बरी साडी लुगडे गावतली शिरा पडलेली आमची अक्कल तितकी जो आमका काय माहित लगीन केल्या काय काय गावताला आता कळतं आधी पहिलं तो मार कसं गावता त्या मुद्दाम किती सांगतोय हल्ली जे पोरं धडपडतात लग्नात समजताला लगीन केलं काय काय गावता हल्ली बाप्यान धंदो धरल्या नाही का ऊट सूट आणि पूट काहीतरी बोला गेले तर माणूस सुरुवात करता काय करतात सांगा. अहो जेव्हा माझा लगीन झाला आणि घरात येऊ लागली जेव्हा माका वाटायला लागला माझ्या घरची परिस्थिती बरी असा पुढाऱ्याने सांगल्यानंतर खरा असा खळ्यापासून जडे तडे चोपाळे हांडे टाकिये भरलेले होते खुर्चे बिरचे लावलेले होते. लगीन झाला
पाच काम झाला. जो तो शेजारी येतात, कोण आपली खुर्ची घेऊन जातात, कोण आपले टेबल घेऊन जातात, कोण आपला हांडू घेऊन जातात, कोण आपली टाकी घेऊन जातात. 2-3 बुडकुले जाग्यावर रोवले. हो आमका होटलकारांका फसवले नाही. ह्या सगळ्या शेजाऱ्यांचा जमा केलेला मोठेपणा दाखव. आणि लगीन झाल्यानंतर जो तो शेजारी आपापली वस्तू घेऊन गेले. 2-3 बुडकुले जाग्यावर रोवले. घर तरी काय बापूरचा मगाच सारख्या वारा येईल तर सगळं जातात. तरी नशीब वारा थांबला. ओ पाठून सगळं पडता पाणी पडतं. पण ह्याचा काय सांगा हरके ना. समजा रीतीचा सांगा गेला तर भीतीत घेऊन टक्क होता. उलट मारू तो होता. या समजा परवाच्या दिवस असंच झालं. काय झालं बाजारात एका पाठवलं. बाजारातून येताना पैसे बिशे काय मी लोकांकडे मोलबदली करून हांजले पैसे दिलं. त्या बापल्यानं काय केलं सांगा. दारू आल्या आणि आपलं सगळं बाजार रस्त्याभर टाकी दिलो. रिटर्नने पिशवी घराकडे माका उडा गेलो. देवाच्या दोघांचा भांडण झालं. भांडण झाल्यावर ह्या बापल्यानं माका मारूनच सुरुवात केल्या. मी त्या दिवशी माझ्या जीवात कंटाळलेले गेले बावडे कटाळ्या जीव देवतो मला. खाली बघतोय तर पाणी ना. आत्ताच का मोठी मोठी खडक होती. रागावर उडी मारली त्या खडकात मोडण पडणार. आज लोकांच्या कामाधंद्यात जातोय तो बापे माका विचारणार तो मोडक्या बाज नसा पोचतो. कोणते आमचे वारकरी. हा सुनील माझ्या बापाशीचे मित्र ऐकला. वारकरी सुनील सावंत हे सुद्धा द्यायला हे बघा 50 रुपये दिले. साखर नाही घरात. त्यांच्या आशीर्वादाने आता साखर घेऊन ऐकला. अमेर सावंत हे मगाशी मी गाणं म्हटलेलं नारदा घेऊन एका हाताने त्याच्यासाठी असं पाठवू शकते. आणि माझी सरपंच आमचे आबा जाऊन तुमका माहिती हे 100 रुपये दिले. तेव्हा त्या सगळ्यांचा बरा कर आणि कल्याणचा भरभरा. आता काय करताना सांगा. देव सुद्धा मोठं नाटकी असा. ज्यांका पोरा होत नाही त्यांना पोरा देत राहता. माझ्यासारख्या समजा एखादा पोरग्या दिलेला तर त्याच्यावर तरी बघून मी समाधान करून घेतलं असतं. पण म्हणतात ते काय दुर्वा बाळा आणि कांद्र्या फळा कांद्रो असो निसतो धरतो. फळा कोण खाणच नाही. शिरा पडला माझा तसाच झाला. हो त्या वक्ता मग कसले कसले भाव रे बोलले तर मला बरं वाटलं. उंची विंची बरं वाटलं. समजलं ना. म्हणून त्यांना मोडून घातले नाही. आता ह्याचा उदयाला तर माझ्या पदरात पडला. बक्षात आता येईल. आता हो दिसलं नाही गाडीचे पोरगे बरे समजा गटारात कुईज गुटली केले ते येऊन सांगतो. मग एका मोठलं घराकडे घेऊन येतो. फक्त कुटुंबा का घर औषधा बाकी काळजी खूप घेऊन ना. आता दिसलं भाव दिलो. माझे नवा वता वय पण आपल्या पद्धती होत आहे ना. त्यांना गावलं पाठी बघूच आहे. सगळ्याचा दार बघ त्याची सवय मला माहिती आहे. तो कधी बाहेर जाता आणि दारा बंद करून कधी शेजारीकडे जाते. शेजारीकडे गेले ऐकते शेजारीकडे होतो होतो ऐकते शेजारीकडे होतो माझा करता होतो होतो मला माहिती नाही. किती पावटी सांगताय
मागच्या काळामध्ये आम्हाला त्याच्यानंतर पुढचा कायमचा उघडा ऐकायचा नाही की रे वाट्या वेळा सर येणार जाणार कोणतरी असतो पाणी नाच करो चौकशी करू देतो एक सवाल आहे जवळ जरी आता हात मारला माझ्या साको माझ्या साको माझा कुकुला मारला आणि दार नाका कोणी हात दिलो का घराकडे येऊन एक एक नजरे सुटतो सगळ्या तुका माझी सवय कसली होता वय परत पडत नाही आणि एक जमीन नाही का उठार आता लग्न झाल्यापासून एक एक प्रपंच कळलो तुमच्या जीवाला घरात तांदूळ नसले तर ते शेजाऱ्यांकडे जावं लागतं तू माझ्या गेलो म्हणून सुटलो आता जिथं असतो ना जिथं असतो काय मुटको मारून मारून बघायचा घरात घुमरो दिसता घुमरो मग रोज घेऊन येऊन मागा ठरवल्या माझ्या चढवाला लगीन कर चढवाला लगीन कर रोज येऊन उमरो नाही तर उमरो घेऊन गेलो पण एवढं बरोबर छोटं मारून गेलो माझ्या बापाशी तुमचं हुमरो ठरवले होय आणि माका सांग हुमरो अगोदर होतो अगं तू काय दिसतं नको सो तू घरात याच्या आधीच घेऊन गेलो कसला वाढलेला फळकूट घातला हुमऱ्याची हो आता काय हो माझ्या बापाशी येऊन येऊन खोटं मारले मला सांगता माझ्या बापाशी न घुशींता तिचं बिल मारलं घरात काय गावं नाही तिथं जीव घालवता माझ्या मनात नाही बोललं का बापू रोज येऊन बाबाला खोटं घाललाय मग घुशी पुढे बी मारून पावला घुशी उपकार केला काय गो रोज येऊन मला होतो लगीन मी होय म्हटलं आणि हळकुळच्या मला सरकून मारून घेतलं तुम्ही हलकू काय जगात तुम्ही कोण सरकून आणि हलकून आणि खरं आपल्याला देवापासून कदर गेलो तुम्ही किती गेला माझ्या रोज मागायला होतो बापू सुद्धा टाकले हुशार बाबाजी काय गेले माझ्या चढवा मागणी घर येत
तुम्ही किती गेला असता दारात? सांगते तुझ्या तर मुलं पडे किती बाकी आहे पोरगी ना बसत झाला काय पोरगी म्हणले भारी अशी परिस्थिती तुम्ही करून ठेवा. आपण चकले हुशार बापाने काय केलंय बापाने चांगला चालवलंय पोरगे माझ्या चढवा भाऊ घेतात नापसंत करून तो काय केलंय येतात ते सगळे दिवसाचे येतात माझा संध्याकाळ कातरले घेऊन गेलो आणि दिवल्या तुका दाखवल्या जबान काढो दिवल्या तुम्ही काढला वय म्हटलं बापू बापू सत्य नाही. तुम्ही सांगा ते दारू सोडता लागतं का? दारू किती खातात? किती खातात? मला लगीन झाला आवाडा किती लागणार का? आवाडा सदा किती लागणार आता त्या वक्ता का मी आवाज फिरा केलेला आहे मी त्या वक्ता नाही आम्हाला काय खायला मी तेव्हा नाही माका काय सांगा मी सांगतोय अरे आमच्याचा झाला अरे फडक्याचा झाला समजलं अरे सचिनाचा झाला अरे हिऱ्याचा झाला 4 गावाची लग्न आली पण त्यांच्या घरात बघतो वर्षाच्या आधी पाहणं आलेला आणि आमच्या घरात अजून काय नाही. तुम्ही हलताच माहिती याची बोलणी वगैरे का माझा फक्त खावा मागाय वाटला समजलं त्यांच्यावर माझा लगेच झाला माझी बोली येऊ जात नसते आणि पण काय नाही. आणि पण सकाळच्या बाया भेटून वाटलं दुपारी 7:30 वाजता दुसरा मारतोय आणि दुपारी 12:30 संध्याकाळी उचारून सकाळ दुपार संध्याकाळ काही एक झोप नाही म्हणून दारू मारते. आता जवळ दारू भागायची काय कोण दे? आता का पोरांची आशा होईल रुपयाची कोणात मध्ये आग पडलेली आहे. काहीतरी आजच्या दिवसात तुमचा बेट लावतरी पण घरात याक लागून नाही आणि हो मध्ये मध्ये पाऊस पडता आता काय करतात कधी लाकडा करताला ती बघूया त्या बघूया एक खावा घेताना तर दोघं जणी लाकडं लावूया. चला. नाट्यरसिको लोकराजा सुधीरजी कलिंगड यांच्या स्मरणार्थ सन्माननीय आमचे परममित्र दशावतार प्रेमी मंगेशजी जाधव यांच्याकडून संगीत साथीसहित सर्व कलाकारांच्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी मोफत 500 रुपयाचा भाग दिलेला आहे. मंगेश जाधव यांना उदंड यशो अशी हीच तरी प्रार्थना करून या पात्र जातो Thank you.
या दोन महत्वाकांक्षी आणि या दोन जिज्ञासेने जगण्यासाठी तयार होते. खरंच समाधानी आहे. मी सुखी आहे कारण आम्हासारख्या स्त्रिया त्या कर्तव्याच्या उज्ज्वल कठोर पाहिल्यावरती राहतात आणि उज्ज्वलाच्या कठोर कर्तव्य आपल्या जीवनात ठेवत आहेत. मग माझं कठोर कर्तव्य बजावत असताना वतीच्या प्रेरणेनं भरलेलं हे जीवन सफल होण्यासाठी मी झटले आणि सफल होत असताना माझं प्रथम कर्तव्य कोणतं असेल तर आम्हा स्त्रियांच्या जीवनात पती एक परमेश्वर आहे. आम्हा स्त्रियांच्या जीवनात पती हे दैवत आहे आणि अर्धांगिनीच्या नात्याला पतिमय परमेश्वराची पण सेवा करणं हे पण माझं कर्तव्य आहे. पण मी मनाला ठरवलंय माझा नित्याचा क्रम आणि माझा नित्याचा क्रम मोठा असेल. भोलेनाथाची भक्ती करावी, पार्वती मातेची भक्ती करावी आणि त्यांची भक्ती केल्यावर माझ्या जीवनात मी अन्नाचा क्रम मानायला सगळ्यात सेवन करते. भगवंताची कृपा सदैव माझ्या पृष्ठभागी असावी. जोपर्यंत भगवंताची कृपा होत नाही तोपर्यंत माझ्या मनाचं समाधान होणार नाही. आणि या समाधानाचे एक विचार आणि ते विचार करते समाधानाच्या ठिकाणी माझ्या अंतरात एकच इच्छा आहे. कोणता स्वार्थ नाही, कोणते स्वार्थ भावना माझ्या अंतरात नाही. माझी इच्छा एकच असेल आणि ती कोणते असेल तर प्रत्येक पतिव्रता स्त्रीच्या जीवनात तिचं सौभाग्य तिला प्रिय असतं. तिचं सौभाग्य म्हणजे तिच्या जीवनातील खरा स्वर्ग असतो किंवा आनंद असतो. निश्चित अर्थात मला एकच वाटायचं आहे आणि ते काय असेल तर माझं सौभाग्य सौभाग्यासाठी एकनिष्ठतेला तू माझी भक्ती करते. अर्थातच तुझं सौभाग्य तुला अखंड हवंय. अर्थातच पण जगत प्राणी मात्र जो जन्माला आलाय ना त्याला मृत्यू हा असतो. काय म्हणतात पण असं जरी असलं तरी तू माझ्याजवळ सौभाग्य मागते. जरूर मी तुझं सौभाग्य तुला देईन. पण पण हा लग्न सगळं
तू तुझ्या पतीशी एकनिष्ठ आहेस. एकनिष्ठतेनं सौभाग्य वाटतेस. तुझं सौभाग्य तुला मिळेल. पण असं मी का म्हणालो तर तुझा पती तुझ्याशी एकरूप होईल. सदैव जर तुझ्याशी राहिला तर निश्चित तुझं सौभाग्य पण तुला सोडून इतरांच्या कोणत्याही स्त्रीशी पाहता त्यांनी पाहिलं किंवा या शिवभक्तांचा जर त्यांनी घोळ केला असेल तर तात्काळ या शिवाकडून त्याला माहिती त्याची कल्पना सहजा साध्य नाही करू शकत. जरी भविष्यकाळ जरी असला असेल, तर तो उज्ज्वल रीतीने घडविण्यासाठी आपण म्हणतात ना, आमच्या विचार उच्चारातून प्रत्येकाचे निर्णय झाले. निश्चित आणि तीच नियती प्रत्येक व्यक्तीच्या सुखदुःखाला कारणीभूत ठरते. जन्म आणि मरण या दोन्ही काळ म्हणजे जीवन असतं. मग आपलं जीवन घडवत असताना माझ्या जीवनाला मी जे काय असेल तर माझा सौभाग्य म्हणजे माझं सारे सर्वस्व आहे. सौभाग्य व्यतिरिक्त एक क्षणभर जगणं अशक्य समजते. मग आपण दिलेल्या आशीर्वादानुसार मी माझ्या सौभाग्यावरती आपला आशीर्वाद सदैव राहिला पाहिजे. त्यासाठी आपला शब्द अंगावर घेऊन माझ्या राम राम दास राम राम याकडे एक आशेचा किरण निर्माण झाला. बाळपणापासून ती एकदा निष्ठेने दान करते मी भक्ती करण्यासाठी तयार होते. त्या भक्तीचा श्रेय म्हणजे साक्षात भगवंताचं दर्शन झालं. त्या ते भगवंताचं दर्शन झालं. अर्थात माझ्या जीवनात देवाप्रमाणे दुःख सर्व त्यांना दुःख अर्थात सर्वांना एवढा आनंद झाला. असे जीवनात आनंदावा तेवढा थोडा थोडकासा वाटू लागला. आणि तो आनंद आमच्या जीवनात थोडकासा का बरं वाटेल? कारण ज्या भगवंताची आम्ही एक निश्चितही भक्ती केली आणि म्हणूनच हा माझा संसार कसा सुख समाधानाने चाललाय. कुठल्याही गोष्टीची निर्मिती आमच्या जीवनात नाही. सगळी लक्ष्मीच आमच्या घरी चालण्यासाठी तत्पर होते. असाच मनोमनी भास होते. खरंच स्त्री जीवन हे 3 रूपाने नटलेले आहे. मुलगी, पत्नी आणि माता. आई वडिलांच्या पहिल्या कुशीला जन्म झाला, लहानाची मोठी झाली आणि योग्य वयात एका क्षणी या नगरीचे राज करते. राजा यांच्याशी थाटामाटा विवाह पण झाला. सप्तपदी चालू. देवा ब्राह्मणांच्या साक्षीने ज्या दिवशी या पवित्र उंबरठ्याचा माप मी ओलांडले, त्या दिनापासून पती परमेश्वर मी माझ्या जीवनात आणले. एवढंच नाही तर ज्या व्यक्तीच्या नावाने कंठी मणिमंगळसूत्र धारण केले, पोटभर कुंकू ज्या व्यक्तीच्या नावाचं लावलंय, हाती सती सावित्रीचा हिरवा चुडा धारण केलाय, त्या व्यक्तीचा मान सन्मान राखावा हे स्त्री कर्तव्य आहे.
त्या स्त्री कर्तव्याला आजपर्यंत महाराणी मनोरमा केव्हाही शिकली नाही. परमेश्वराच्या कृपाशीर्वादानं हे सारं सुख जरी आमच्या जनाशी रोठाना घेतले असते तरी मुलगी पत्नी ही दोन रूपांची सहज पूर्ण झाली. आणि आता राहिले ते तिसरं रूप म्हणजे आई. जोपर्यंत एक स्त्री आई होत नाही तोपर्यंत त्या स्त्री पूर्णत्व कधी प्राप्त होत नाही. आणि म्हणूनच मी केलेली भक्ती आणि त्या भक्तीचं श्रेय तर परमेश्वराला मला द्यायचंच असेल तर माझं तिसरं रूप लवकरात लवकर पूर्ण कर. आणि माझा आत्मविश्वास आहे माझी भक्ती तेवढीच आहे. माझं तिसरंही रूप तू लवकरात लवकर पूर्ण करशील. परंतु हो क्षणभर मी विचार करते तो माझ्या महाराच्या ठिकाणी एकच अगदी 10 तासांना सूचना केल्याप्रमाणे हा महालही सजवून ठेवलेला आहे. म्हणजे काही सजवलेलं अत्तरांच्या साऱ्या मोतिकाच्या रांगोळ्या पुढे तेवढ्या उभे केल्या. या तेवढ्या समय आम्हाला आपल्या स्वामींची आठवण करून देत कळतंय आम्हाला ज्याप्रमाणे तुम्ही त्यांची मार्गप्रतीक्षा करतात ना त्याचप्रमाणे मी त्यांची मार्गप्रतीक्षा करते. कारण या राज्याचे जरी काही भावी राजकर्ते जरी असले तरी त्यांच्या मागे थोडसं जबाबदारी आहे. आणि त्या जबाबदाऱ्या पार पाडत असताना कदाचित त्यांच्या येण्याला विलंब झाला असेल. परंतु किती विलंब झाला तरी आमचा सगळा प्राण आमच्या वेळेसाठी आता येत असेल पाहत आहे सॉरीच्या पावलांचा आवाज येतोय का आम्हाला आपला सगळा प्राण निश्चित देणार सकाळ